तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल ज्या टू व्हीलर्स 2017 नंतर बाजारात आल्या त्यांचे हेडलाईट सतत चालूच असतात. आपल्याकडे बंद करायचं बटनच नसतं. या व्हिडिओमध्ये आपण त्याचं कारण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व नवीन गाड्या आणि स्कूटर ज्या 1 एप्रिल 2017 नंतर बाजारात आल्या त्यांना AHO सक्तीचं केलं आहे. AHO म्हणजे ऑल टाईम हेडलाईट ऑन किंवा ऑटोमॅटिक हेडलाईट ऑन सिस्टम. या नियमाप्रमाणे 1 एप्रिल 2017 पासून ज्या गाड्या विकल्या गेल्या किंवा रजिस्टर झाल्या त्यांचं हेडलाईट सतत चालूच असतं. हा निर्णय भारताच्या रस्ता आणि वाहतूक मंत्रालयाने पास केला आहे. आणि तुम्हाला माहीत असेलच, नितीन गडकरी हे भारताचे रस्ता आणि वाहतूक मंत्री आहेत. या नवीन गाड्यांचा हेडलाईट बंद करता येत नाही, पण आपण फोकस मात्र ॲडजस्ट करू शकतो. तर मित्रांनो, हेडलाईट सतत चालू ठेवण्याचा निर्णय का घेण्यात आला याची कारणं बघूया. हा नियम बऱ्याच युरोपियन आणि अमेरिकन देशात लागू आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे संरक्षणासाठी. गाडी रस्त्यावरून धावताना दुरून दिसण्यासाठी, आभाळ किंवा सकाळी धुके पडल्यानंतर आपल्याला समोरची गाडी स्पष्ट दिसण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. तर मित्रांनो, ही कशी वाटली ही माहिती? अशाच व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.